नमस्कार. आपल्या सर्वांचे कृष्णसखी कलाकुसर या यूट्यूब चॅनलवर पुन्हा हार्दिक स्वागत. आज आपण हे सुंदर गुलाबाचे फूल बनवायला शिकणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असेच फूल बनवायला शिका. त्यासाठी मी हा गुलाबी रंग घेत आहे आणि पानासाठी हिरवा. गुलाबी रंगापासून सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम एक स्लिप नॉट करून घ्यायची, त्यानंतर चेन्स करायचे आहे, म्हणजे साखळ्या 4, 5, 6 अशा आपल्याला एकूण 140 चेन्स करायचे आहे. सोपंच आहे. अशा सरळ सरळ चेन्स म्हणजे साखळ्या करत जायच्या आहेत आणि या 140 झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, 140 चेन्स करून घेतले आहे. आता याच्यासमोर आपल्याला काय करायचं आहे, सिंगल क्रोशा करायचा आहे. बॅक चेन्समध्ये एक एक सिंगल क्रोशा करून घेऊ. या पूर्ण 140 चेन्समध्ये एक प्रति एका चेनमध्ये एक सिंगल क्रोशा. तर ही पण सोपीच आहे लाईन, हा राऊंड. हे बघा, अशा प्रकारे सिंगल क्रोशा करून घेत आहे आणि हे 140 झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. हे 140 झाल्यावर आपण एक चेन करायची आहे आणि टर्न करायचं आहे पॅटर्न. त्यानंतर 1, 2, 3, 4 स्टिचेस सोडून 5व्या स्टिचमध्ये एक डबल क्रोशा करायचा आहे. त्यानंतर 5 चेन करायचे आहे, 3, 4, 5 आणि त्याच स्टिचमध्ये एक डबल क्रोशा करायचा आहे आणि इथे असा व्ही शेप तयार होईल. पुन्हा 4 स्टिचेस स्किप करायचे आणि 5व्या स्टिचमध्ये एक डबल क्रोशा करायचा. पुन्हा 4 चेन करायच्या, 5 चेन करायच्या आणि त्याच ठिकाणी एक डबल क्रोशा करायचा. हा दुसरा व्ही शेप आपला तयार झाला किंवा ट्रायंगल तयार झाला म्हणता येईल. पुन्हा तसंच करायचं आहे. 4 चेन सोडून द्यायच्या म्हणजे स्टिचेस आणि 5व्या स्टिचवर एक डबल क्रोशा करायचा, 5 चेन करायच्या आणि त्याच ठिकाणी एक डबल क्रोशा करायचा. हा आपला तिसरा ट्रायंगल तयार झाला. असे आपल्याला पुन्हा नेक्स्ट स्टिचवर करायचे आहे. 4 स्टिच स्किप करून 5व्या स्टिचवर डबल क्रोशिया करायचा, 5 चेन करायच्या आणि सेम स्टिचवर पुन्हा एक डबल क्रोशिया करायचा. हा आपला चौथा ट्रायंगल तयार झाला. तर अशाच पॅटर्नने आपल्याला हे पूर्ण रिपीट करून कंप्लीट करायची आहे पट्टी. हे झाल्यावर दाखवते मी. इथपर्यंत आपण हे डिझाईन करून घेतली आहे. आता यानंतर काय करायचं आहे, 4 चेन सोडून आपण एक डबल क्रोशिया केला आणि नंतर इथे 4 चेन आणि पुन्हा तिथेच एक डबल क्रोशिया. हा असा पॅटर्न होता हा. त्यानंतर इथे लास्ट चेनमध्ये एक सिंगल क्रोशिया करायचा आहे आणि एक चेन करून पलटवायचं. इथे एक चेन करायची आणि हा जो व्ही शेप आहे तिथे एक चेन करायची. नंतर या व्ही शेपमध्ये डबल क्रोशिया करायचा. 1 झाला, 2 असे इथे 10 डबल क्रोशे करून घ्यायचे. 3 सेम या गॅपमध्ये 4, 10 डबल क्रोशे करून घेतले या व्ही शेपमध्ये. त्यानंतर इथे एक सिंगल क्रोशा करायचा, पुढच्या व्ही शेपमध्ये एक सिंगल क्रोशा करायचा आणि पुन्हा असेच 10 डबल क्रोशे करायचे या व्ही शेपमध्ये, जसे आपण इथे केले आहे.
इथे जसे केले आहेत असे प्रत्येक व्ही शेपमध्ये 10-10 डबल क्रोशे करायचे. नेक्स्ट जो इथे एक असा उलटा व्ही आहे ना, तिथे सिंगल क्रोशाने जोडायचं. पुन्हा नेक्स्ट व्ही शेपमध्ये असेच 10 म्हणजे 10 डबल क्रोशे करून घ्यायचे. हे सगळ्या याच्यात करून झाल्यानंतर दाखवते मी. अशा प्रकारे आपण ह्या पाकळ्या बनवून घेतल्या आहे. या पूर्ण पट्टीवर नाही बनवायचे आहे. शेवटी 10 हे व्ही शेप आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 व्ही शेप सोडून द्यायचे आहे. फक्त इथपर्यंतच करायचं आहे. त्यानंतर हा धागा कापून घेऊ. हिरवा धागा जोडायचा आहे. आता आपल्याला पानाचा भाग करायचा आहे. त्यासाठी हा हिरवा धागा घेत आहे. एक स्लिप नॉट करून घ्यायची आणि ते सिंगल क्रोशाने जोडायचं. त्यानंतर इथे 3 डबल क्रोशे करायचे याच गॅपमध्ये. 2 3 डबल क्रोशे केल्यानंतर 2 ट्रिपल क्रोशे करायचे. ट्रिपल क्रोशे म्हणजे 2 वेळे घेत आहे हुकवर आणि 3 वेळा सुई म्हणजे ही हुक बाहेर काढत आहे. 1 वेळा 2 वेळा आणि आता हे तिसऱ्यांदा. असे हे 2 ट्रिपल क्रोशे झाले. त्यानंतर 3 वेळे घ्यायचे हुकवर. 1 2 3 आणि हे 4 वेळा हुक काढावं लागेल. 1 वेळा काढली, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आणि चौथ्यांदा. त्यानंतर पुन्हा असा एक करायचा आहे. 1 वेळा काढायची हुक, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आणि चौथ्यांदा. त्यानंतर 3 चेन करायच्या. 1 2 3. पुन्हा याच ठिकाणी असेच 4 वेळे घेऊन हा ट्रिपल क्रोशापेक्षा पण एक थोडा मोठा असा स्टिच करायचा आहे 2 वेळा. त्यानंतर 2 ट्रिपल क्रोशे. 1 2 3 वेळा हुक काढत आहे. ट्रिपल क्रोशासाठी असे 2 बनवायचे. 2. त्यानंतर 3 डबल क्रोशे करायचे. हा 1 2 3. अशा प्रकारे हे आपलं पान झालं आहे. त्यानंतर नेक्स्ट गॅपमध्ये एक सिंगल क्रोशा करायचा. पहिले 3 चेन करायच्या. हे पान झाल्यानंतर पहिले 3 चेन करायच्या आणि इथे नेक्स्ट गॅपमध्ये नेक्स्ट जो व्ही शेप आहे इथे सिंगल क्रोशाने जोडायचं. नंतर पुढच्या ह्याच्यात एक सिंगल क्रोशा, त्याच्या पुढच्या ह्याच्यात एक सिंगल क्रोशा. म्हणजे हा व्ही शेप, एक व्ही शेप सोडून देत आहे आपण. आता इथे पुन्हा असंच पान बनवायचं आहे. 3 डबल क्रोशे, 2 3 3 डबल क्रोशे, नंतर 2 ट्रिपल क्रोशे. 1 वेळा झाला, दुसऱ्यांदा 2 ट्रिपल क्रोशे. आता 4 वेळे घ्यायचे आणि 3 वेळा हुक बाहेर काढायची. 4 वेळा हुक बाहेर काढायची. असं पुन्हा एकदा करत आहे म्हणजे एकूण 2 वेळा. तर इथे 3 चेन आणि हा जो पॅटर्न आहे आता हा उतरत्या क्रमाने जाईल. पहिल्यांदा 4 वेळे घेऊन हुक बाहेर काढायची. 3 वेळे घेऊन 4 वेळा हुक बाहेर काढायची. 2 हे बघा 3 वेळे घेतले, एकदा हुक बाहेर काढली, दुसऱ्यांदा,
तिसऱ्यांदा आणि चौथ्यांदा काढते. आता ट्रिपल क्रोशे करायची, म्हणजे 2 वेढी घ्यायची आणि 3 वेळा हुक बाहेर काढायची. 1 2 3 असे पुन्हा 2 वेळा ट्रिपल क्रोशे. आता 3 वेळा डबल क्रोशे. 1 2 3. आपलं हे असं दुसरं पान तयार झालं. तर असे इथे हा सोडून द्यायचा, मग पुन्हा पुढच्या ह्याच्यावर करायचं. असे पूर्ण पान करून घेऊ. झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. हे बघा, असे आपण 5 पानं करून घेतले आहे आणि शेवटी इथे 1 किंवा 2 व्ही शेप खाली उरतील, तिथे पानं करायचे नाही आहे, फक्त 5च करायचे. आणि इथे जोडून सिंगल क्रोशाने जोडून घेतलं आणि हा धागा कापून घ्यायचा. आता आपला हा पॅटर्न पूर्ण झाला विणून. आता फक्त आपल्याला एक सुई धाग्याने याला पॅक करायचं आहे. असा रोल करायचा. थोडा सैल करायचा, म्हणजे फुल मोठं दिसेल. बघा, हे पूर्ण गुलाबाचं आपलं खरोखरचं जसं फुल असते तसं दिसत आहे. आणि याच्या भोवती असे पानं येतील. त्यानंतर इथे मागून सुईने जोडून घ्यायचं, सुई धाग्याने. हा धागा टाकलाय मी आणि इथे गाठ करून घ्यायची. हे बघा, असे हे मागून सगळ्या पाकळ्यांना घेऊन 2-4 बाजूंनी सुई धाग्याने असे शिवायचं आहे एकसाथ. 4-5 ठिकाणी टाचा मारून घ्यायच्या, जेणेकरून हे वेढे आपले निघणार नाही. आणि इथे जोडून एक गाठ करून घ्यायची. असे मी 5 वेढे जोडून घेतले. हे सगळे एकत्र गाठ करून घेते. ह्या धागा कापून घेऊ. इथे आपलं हे सुंदर असं गुलाबाचं फूल पूर्ण झालं आहे. बघू शकता, खूप सोपं आहे आणि कमी पण वेळ लागतो. शोसाठी तुम्ही हे आपल्या टी टेबलवर ठेवू शकता किंवा देवाजवळ पण ठेवू शकता. आपण गौरी गणपतीला जी सजावट करतो तेव्हा हे खूप सुंदर वाटते आणि प्लास्टिकच्या फुलांपेक्षा कधीही हे चांगलं आणि टिकाऊच राहणार आहे. तर तुम्हाला हे फूल कसे वाटले ते मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. तसेच माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा.